आगामी 24 मई को होने वाले पनवेल मनपा के पहले चुनाव को महज कुछ ही दिन बचे हैं। ऐसे में इस चुनाव में किसी भी प्रकार की कमी ना रहे, इसलिए विभिन्न पार्टियों के नेताओं से लेकर उम्मीदवार भी जोरों शोरों में लगे हुए हैं। हाल ही में तलोजे पाचनन प्रभा क्रमांक 3 से शेकाप कांग्रेस महाआघाड़ी के उम्मीदवारों का जोरदार शक्ति प्रदर्शन के साथ प्रचार देखने मिला, जहां इन उम्मीदवारों का मनोबल बढ़ाने के लिए विधायक बालाराम पाटिल, कांग्रेस नेता एवं मजदूर नेता महेंद्र घरत, ताहिर पटेल सहित बड़ी संख्या में कार्यकर्ता मौजूद थे। ज्ञात हो कि प्रभा क्रमांक 3 अ से कांग्रेस की मंजुला काकरी, ब से कांग्रेस की भारती चौधरी, क से शेकाप के अजीज पटेल और ड से शेकाप के हरेश केणी आदि चुनाव के मैदान में उतरे हैं। राष्ट्रवादी कांग्रेस, रिपब्लिकन सेना, समाजवादी पार्टी आणि अन्य मित्र पक्षांची आघाडी साकारलेली आहे आणि या आघाडीच्या प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार हरेश मनोहर केणी, श्री पापा पटेल सौ चौधरी आणि आमच्या अनुसूचित जमातीतील उमेदवार मंजुळा ताई यांच्या प्रचारासाठी आजची प्रचार फेरी निघालेली आहे। कालच आम्ही मंडळींनी या ठिकाणी या विभागातील प्रचार कार्याचा आढावा घेतला आणि केवळ काही तासांच्या सूचनेनंतर आज तळोजामध्ये आपण बघताय की आघाडीच्या उमेदवारांना अतिशय उदंड असा प्रतिसाद मिळतोय। शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस रिपब्लिकन सेनेची ही आघाडी जनतेनं मनोमन स्वीकारल्याचं हे लक्षण आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय। उद्याच्या काळामध्ये या महापालिकेची जी एकंदर आकारणी झालेली आहे, ज्याच्यामध्ये जुन्या पनवेल नगर परिषदेचं क्षेत्र शिडकोनं विकसित केलेल्या कामोटे, खारघर, कळंबोली, खांदा कॉलनी अशा नवीन विभागाचं क्षेत्र आणि त्याचबरोबर गावांचा 29 गावांचा समावेश असलेलं हे क्षेत्र आहे। आमचा जो संकल्प आहे तो या ग्रामीण भागाला खारघरच्या बरोबरीनं विकसित करण्याचा आणि पनवेल महानगरपालिका एक आदर्श महापालिका म्हणून देशाच्या पातळीवर संपवण्याचा आदर्श आहे आणि त्या दृष्टीनं आघाडीचे सारे कार्यकर्ते, उमेदवार, नेते अतिशय एकजीवानं या कामाला लागलेले आहेत। जनतेचा उदंड प्रतिसाद असाच ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातो त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय। मला विश्वास आहे किमान 60 जागा जिंकून महाआघाडी या पनवेल महानगरपालिकेची सत्ता निश्चितपणानं स्थापन करेल। 100% बाळाराम पाटील 36 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा पराभव करून पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली आणि न भूतो न भविष्यतो असा निर्णय आला। बाळाराम पाटील आपले आमदार झाले त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या आपण म्हणतो हत्तीचं बल कार्यकर्त्यांच्या अंगात आलेलं आहे आणि 100% जशी 7 निवडणुका आपण जिंकून दाखवल्या ही निवडणूक सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून आपला महापौर होणार, उपमहापौर होणार। वही कांग्रेस उम्मीदवार भारती चौधरी के पति विश्वनाथ चौधरी और शेकाप उम्मीदवार हरेश केणी अपनी जीत को लेकर आश्वासित नजर आए। प्रभाग क्रमांक 3 मधून बऱ्याचशा समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, सुसज्ज आरोग्य केंद्राची समस्या आहे, चांगल्या शैक्षणिक दर्जा शाळा आम्हाला द्यायच्या आहे, कारण पंचायत समिती मार्फत आम्ही पहिल्यांदाच महाराष्ट्रात निर्णय घेतला की सेमी इंग्लिशचा पहिला हे पंचायत मार्फत आम्ही पनवेलमध्ये राबवला, त्या दृष्टीने आम्ही महानगरपालिकेत एक चांगला दर्जेदार शिक्षण कसा देता येईल या लोकांना त्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील। या ठिकाणी जे मेट्रो प्रकल्प आहेत, एअरपोर्टचे प्रकल्प आहेत, या ठिकाणी स्थानिक लोकांना कशा प्रकारे नोकरीसाठी प्राधान्य देता येईल आणि या ठिकाणी जी नव्याने वस्ती राहण्यासाठी आली त्या लोकांनाही कशा प्रकारे इथे नोकरीत सामावून घेता येईल त्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील। प्रभाग क्रमांक 3 मधनं आम्ही निवडणूक लढवत आहोत। आम्ही आघाडीच्या माध्यमातनं काँग्रेस, शेकाप, राष्ट्रवादी आणि RPI ह्या चौघांच्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवित आहोत। मला वाटतं गेली 50 वर्ष इथे आपला तलोजा ग्रामपंचायत असू द्या, ओवा ग्रामपंचायत असू द्या, इथे शेकाप आणि काँग्रेसचे सदस्य जास्तीत जास्त आणि सरपंचही काँग्रेस आणि शेकापचे ह्या दोन्ही ग्रामपंचायतमध्ये आणि हा प्रभाग क्रमांक 3 हा
प्रभाग क्रमांक 3 हा आपल्या ह्या दोन्ही ग्रामपंचायतच्या मिळूनच हा प्रभाग क्रमांक 3 हा एक झालेला आहे. तर आता इथे आम्हाला असं वाटत नाही का कुणाचे दुसरे अजून BJP वगैरे यांचे उमेदवार निवडून येतील, कारण इथे शेकाप आणि काँग्रेसचीच गेली पन्नास वर्ष इथे सत्ता आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही का कुणाची दुसरी येईल. हा इथे चारही उमेदवार ही आघाडीचेच निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. ब्युरो इनपुट EW नेटवर्क.